मालिक. प्रियांका पेडणेकार. जोड्डूल खपन काय रे, सामके पिसोळे म्हळ्यार जगभर फिरप आनी ढवळे करप. सुकट खंयचे, भीक माग्याक आनी कसलोच उद्योग ना. कोण काय म्हणटा आनी कोण मारकूट. बरें मेळ्ळें म्हाका. खंयच्या जन्माक हांवें पाप केल्लो म्हूण ह्या अवदसेची गाठ पडला. पळोवंक गेलें सुंगट पण तारवटे मिरसांगे परस खड तिखट. मिरसांग म्हळ्यार मिरसांग याद जाली. हांव मिरसांग वांटूंक बशिल्लें, ही बडबड बॉम्ब मारीत आयली. कोंबडे वयल्यान, कावळ्या वयल्यान, माजरा वयल्यान ओपारी मारून घन नाकार घेतले. पापीण कशीच ना मनांनी, तरी सोंसलें. करता करता म्हज्या आवय बापायचेर पावलें. म्हज्या आवय बापायन ह्या सुकडाचें कितें खालां म्हण तांकां गाळये. नाका नाका त्यो गाळ्यो. आवय बापायन घाल्ल्यो गाळ्यो सोंसूं येता. हातांत मिरसांगेचो गुळो आशिल्लोच, काडलो तो भिरकाटयलो. दोळ्यान, नाकान, तोंडान मिरसांगेचो उलो पतकीर आनी कितें जातलें, लागले बॉम्ब मारपाक. घवाच्या, पुताच्या आनी देवाच्या लेगीत नांवान. कुळाराच्या आनी घवाच्या सगळे देवांक उलो मारूंक लागले. पूण म्हज्या माळशेच्या कृपेन त्या जोड्डुलाच्या आदाराक कोणूच आयलो ना. सारकी बुद्ध शिकयली. लगीन जावन ह्या घरान पावल दवरल्या पासून लागला म्हज्या फाटल्यान काळू खंयचे. हे आणले ना ते गेले ना. हे आनी ते म्हणपाक म्हजो बापूय धेपो काय चौगुल्लो. रितीक फाव ते तेणे केला, पूण ह्या पोटमुराचे पोटूच भरना न्ही. हांवें म्हळें, तूं सून जावन ह्या घरांत आयली तेन्ना तुवें कसलो पोटलो हाडिल्लो. घरांत गोबल लेगीत नाशिल्लो. हांवें हाडल्यात ह्यो वस्तू घसघशीत दिसता घरांत. ना म्हळ्यार तांब्याचे 2 तोपमार आसात. हांवें थारायला ह्या मेल्ल्या मड्याक एका तोपान घालपाचें आनी वेल्यान दुसरो तोप धापपाचो आनी तोपेश्वराच्या तळयेन व्हरून बुडोवपाचें. कशी आसा आयडिया? आतांच्या सुनाक काडयेची अक्कल ना. माय, नण्णू, देश सगळ्याची सोंसता आनी शेवटाक जे वाटेक लायतात. म्हज्या आयकयात, हांवें म्हज्या मायक आनी नण्णेक कशी बुद्ध शिकयली पळयात. दोगांय सारकीच, फक्त देवसपणां. दुस्तूच कानार पडले. त्या पाड्या महाराजान सांगला खंय, हांव पिडा अवदसा. म्हाका ह्या घरांतल्यान भायर काडल्या बगर घरांत संस्कार मेळपाची ना. पेत्रुलाचें नांव मात काडिल्लें, उजो पेटलो सामको आंगा पांगाक. आनी कळाव केलो ना. पेत्रुलाचो कॅन हाडलो आनी दोगांचेरूय ओतलो. फक्त फस्काची काडी पेटोवपाची आसली. लागली गिरची मारपाक, बोगुआनी उयेली. हांव म्हणटा, ते जोड्डुलाक लागला माताचो. तूं चली भुरगे, तूंय गांवागेर वतलें. तुवें तरी विचार करपाक नाका. म्हाजो घोव म्हळ्यार सामको गणसाबय. आवय आनी भयण सांगता तशी मान हालयता. ताकाय बी आयलोसो दिसता. कोण कितें गणसाबय. हांकां सगळ्यांक बुद्ध शिकयलात. आतां ह्या बैलाची हाडाक खिळखिळी करता. सगळ्यांकूच बुद्ध शिकयल्या बगर म्हजें समाधान जावपाचें ना. आयलो गणसाबय, आतां लागताच कामाक. हे म्हज्याच घरांत न्हय, हे सगळे सद्या सगळ्याच्या घरांनी चलता. हाचेर उपाय एकच, आपली तकली शांत दवरप. उकल्ली जीब लायली ताळ्याक, उकल्लो हात घातलो फाटीर. अशें करपाक जायना. मायन आनी सुनेक आवय धुवे भशेन वागपाक जाय. 4 दीस मायचे तर 4 दीस सुनेचे. हांवूय फाल्यां माय जातली. हांव भोगता तें हांव म्हज्या सुनेक भोगयतली? ना, केन्नाच ना. पूण एक मात खरें, हांव अन्याय सहन करपाची ना आनी कोणाचेरूय अन्याय बी करपाची ना. स्वातंत्र्य सूर्या, राजवाडा सोडून जाण्याचा माझा निर्णय कायम झाला आहे. कायम झाला एवढंच नव्हे तर राजवाड्याबाहेर पडण्यासाठीच मी निघाले आहे.
मी निघाले आहे स्वातंत्र्याच्या रणांगणाकडे. स्वातंत्र्याचे रणांगण हेच यापुढे माझे वसतिस्थान मी करणार आणि जगायचे असेल तरी तेथेच जगणार आणि मरायचे असेल तरी तेथेच मरणार. आज स्वातंत्र्याच्या रणांगणावर मी एकटीच वावरताना दृष्टीस पडले तरी उद्याच्या सूर्याने धरणी मातेचे पहिले दर्शन करण्यापूर्वी मी ते रणांगण सहस्रावधी स्वातंत्र्यवीरांनी गजबजून सोडीन आणि त्यांच्या प्रचंड आत्मयज्ञाने स्वातंत्र्य देवतेस कदंबावर सुप्रसन्न होऊन वरप्रदान करण्यास हमखास भाग पाडीन. महाराज, स्वतः होऊन घर चालून आलेली कादंब राजलक्ष्मी घराबाहेर हाकलून लावण्या इतका मातंगेश्वर खुळान हवे. राज्ये ही परत करण्यासाठी जिंकली जात नसतात, चावून गिळून पचवून टाकण्यासाठी जिंकली जातात. मातंगेश्वर बिलंदर भामटा आहे. प्रारंभी तो कितीही गोड बोलला तरी शेवटी आपणास तोंड घशी पाडल्या वाचून तो खास राहणार नाही. कारण स्वपराक्रमाने संपादन केलेले राज्यवैभव भ्याडपणाने परक्यांच्या पायावर प्रथम अर्पण करून मग त्याचा कृपा प्रसाद म्हणून ते फिरून उपभोगण्याची हाव धरणे म्हणजे शुद्ध मुर्दाडपणाचे लक्षण आहे. जमिनीचा अफाट विस्तार अगर संपत्तीचा अलोट साठा म्हणजे काही राज्य नाही. राज्य म्हणजे राजाच्या ताब्यात लोकांनी आपल्या स्वातंत्र्याची ठेवलेली ठेव आहे व तिच्यावर फक्त लोकांचीच मालकी आहे, राजाची नाही. राजा फक्त तिच्या संरक्षणार्थ आणि संवर्धनार्थ नेमलेला लोकांचा सर्वश्रेष्ठ सेवक आहे. त्याला फक्त तिच्या रक्षणाचा आणि वर्धनाचाच अधिकार आहे. आपल्या लहरीप्रमाणे तिची वाटेल तशी उधळपट्टी करण्याचा अगर ती त्या चोराच्या स्वाधीन करण्याचा अधिकार नाही. आपल्याला जर मातंगेश्वरासारख्या जबरदस्त शत्रूपासून राज्याचे रक्षण करण्यास असमर्थता वाटत असेल आणि आपल्या दिलाची तशी बालंबाल खात्रीच होऊन चुकली असेल तर आपण आत्ताच्या आत्ता ताबडतोब राजसिंहासनावरून खाली उतरा आणि ते लोकांच्या स्वाधीन करा. लोकांच्या स्वातंत्र्याचे परचक्रापासून संरक्षण करण्यास असमर्थ असलेल्या पुरुषाला राजसिंहासनावर आरूढ होण्याचा मुळी हक्कच नाही. या समाधीच्या गर्भात शयन करणाऱ्या आपल्या पराक्रमशाली पित्याने काही कादंबचे राजमुकुट लोकांच्या पुढे भिक्केची झोळी पसरून कमविलेले नाही, स्वतःच्या बाहुबलाने कमविलेले आहे. तेव्हा आपणही ते स्वपराक्रमाच्या हक्काने शिरावर धारण केले पाहिजे, परक्यांच्या दयेचे लांछन म्हणून धारण करता कामा नये. यापेक्षा आपले हे मानी मस्तक राजमुकुटा वाचून विशोभित नाही तरी बेहत्तर. स्वातंत्र्याच्या वेडाने पिसाळलेली मी एक शुद्ध पागल बायको आहे असं आपण म्हणालात. होय, खरोखरच स्वातंत्र्याच्या वेडाने भ्रमिष्ट झालेली मी एक शुद्ध पागल बायको आहे. पण या दुनियेत पागल कोण नाही. हे जग म्हणजे एक जंगी पागलखानाच आहे. माझ्या वेडाला आज उन्मादाचे भरतेच आलेले आहे. खरं पाहिलं असता आपल्यालाही इथे स्वातंत्र्याचे दिव्य स्फुरण चढले पाहिजे आणि आपले अंतःकरण वीर रसाच्या उन्मादाने बेहोश होऊन नाचू लागले पाहिजे. परंतु दुर्दैव या देशाचे की असल्या लोकोत्तर स्वातंत्र्य वीराच्या पोटी जन्म घेऊन सुद्धा आपणाला या इथे पारतंत्र्याचे पोवाडे गाण्यास आणि भिरूपणा शहाणपणाच्या नावाने आळविण्यास शरम वाटेनाशी झाली आहे. खरोखरच आपण या पवित्र भूमीवर पाऊल ठेवून तिचा उपमर्द केला आहे, तिची विटंबना केली आहे. धिक्कार धिक्कार असो आपणाला आणि आपल्या पौरुषाला. महाराज प्रतापादित्यांसारख्या अद्वितीय स्वातंत्र्य भक्ताच्या उदरी आपल्यासारखा कुलांगार कसा पैदा झाला हेच समजत नाही. कंदर्प महाराज, व्यर्थ व्यर्थ तुम्ही आपल्या दिव्य माता पितरांच्या कुशीत जन्मास आलात आणि आपल्या बरोबर आपल्या पुढच्या आणि पूर्वीच्या 42 पिढ्यांना नरकाचा रस्ता खुला करून दिलात. यापेक्षा भिकारड्या आई बापाच्या पोटी जन्म घेऊन कुठेतरी उकिरड्यावर कुत्र्या मांजराप्रमाणे लोळत पडला असता तर आज या कदंब राजकुलाचे, राजसिंहासनाचे, राजमुकुटाचे असे धिंडवडे तरी जगात झाले नसते. महाराज प्रतापादित्यांचा पुत्र आपल्याच राजसिंहासनावर आपल्या कट्ट्या दुश्मनाला बसून एखाद्या गुलामाप्रमाणे त्याच्या पायावर लोटांगण. छे, नाही, मला ती कल्पना सुद्धा करवत नाही.
कदंबच्या स्वातंत्र्य प्रित्यर्थ तलवारीने तुटून पडण्यासाठी आपले मस्तक माझ्या पुढे करण्याऐवजी पारतंत्र्यापासून संरक्षण करण्यास तलवार धारण करण्यासाठी आपण आपला हात माझ्या पुढे केला असता तर मला आपला अभिमानच वाटला असता. पण नाही, कदंबच्या स्वातंत्र्य रक्षणासाठी तलवार धारण करण्यास तुमचा हातच राहिलेला नाही. मातंगेश्वराच्या तहनाम्यावर सही करून तो तुम्ही आधीच कलम करून घेतला. तहनामा धुडकावून लावून मातंगेश्वराची युद्धास उभे राहण्याची तुमची हिंमतच होत नाही. महाराज, तुमच्यासारख्या बेहिंमती नादान पुरुषाच्या रक्ताने आपली तलवार विटाळण्याची मलाही इच्छा नाही. चला जा, यापुढे एक अक्षरही मला आपल्याशी बोलायचे नाही. या तेजस्विनीचे पाणी ग्रहण करण्याचा अधिकार फक्त स्वातंत्र्यासाठी शस्त्र ग्रहण करणाऱ्या समरधीर वीरालाच आहे, इतरांना नाही. अश्विन आचार्य, कल्याण करपी या भ्रष्टाचारात आज सबबाग आम्ही अंगात जमल्या. सोनसड्या वेल्या कोयरा परस खाता कसा भ्रष्टाचार ताका हाय सोपच.